करत होते. दिदो ए दिदो दिदो रंगू ठोकतच नाही. हे जगतो कसं लागलं तिच्या नाही ना, ते दात साफ केले ना तेव्हाच आहे ते. दिदो हे दिदो हे म्हणजे बाबा थांब, हे करू दे. तिच्या असं हे आहे, तिला हे सलाईन लावूनच ठेवलेली आहे. होय. उद्या परत न्यायचं तिला. अगे बाई दिदो किती मगाशी रडले मी. म्हटली एवढा उशीर का झाला दिलू. नाही रडले मी मगाशी. फोन लावला तुला तेव्हा म्हटले एवढा उशीर का झाला. 11 वर्षाची झाली दिदू. दिलू मला चढ नाही पडत घे तुझ्याशिवाय. फुलगल झाली ती. आता खायला सांगितले 11:30-12च्या नंतर खायचं ना दिलू. काय खायला तर ती काय माहिती. तू माझी तिला ते प्रोसिजर सांगतो. पाठी घे. हिचं ECG काढलं, हिचं ब्लड रिपोर्ट घेतलं, हिचं एक्सरे काढलं, हिचं टेम्परेचर. ECG म्हणजे पूर्ण आणि एक्सरे दोन्ही साईडचं काढलं, ॲबडोमेन, हार्ट. किती बारीक झाली. तिचं वेट ड्रॉप झालाय 3 किलो. मग बघ मी बोलली तरी तुला. दोनों 2 सिरिंज में 2 ml दे, बोल रात को तुम पिलाओ करते. हाँ, ये ऐसे और एक सिरिंज ले इधर से ट्रे में से और भर के दे 2 ml. वो लिया तो भी चलेगा. ठीक है. मीडियम में दो या लार्ज में? लेटरिंग नहीं है. अरे भाया मेजर तक आया. जात नाही. क्लिअर होईल. दिलू हे दिलू. डिस्प्ले घ्या. होय. तो आला रिपोर्ट. ECG आला. QRT SRT वेब साइनस के बारे में शिकायत कार्य हार्ट की कंडीशन को एक्सट्रीमली एक्सप्लेन करते हैं. केडी रेडी करे.
हृदयाच्या आतमध्ये जात आहे ना, इन्फेक्शन झालं आहे. बस खाली बस. दिलू हे दिलू इंजेक्शन सलाईन चालू आहे. गाडी दिसायला लागली तिची सगळी. दिलू तुला नको काय व्हायला ग बाबू. मी समजली उशीर झाला म्हटलं काहीतरी प्रॉब्लेमच झालाय की माझ्या बाबूला. बघा रिपोर्ट सर्व काढायला लागतात आणि सर्व उपचार व्यवस्थित केले ना मग काही प्रॉब्लेम होत नाही. आणि रेग्युलर चेकअप करत राहायचं. आपली ॲडवाईस काय असेल प्रशांत माहिती आहे का या केसमध्ये, की रेग्युलर रुटीन जो चेकअप आहे ना तो आपण करत राहायला पाहिजे. आणि एक वय झाल्यानंतर कॅरिंग जास्त लागते त्यांची. आता ही 10-11 इयर्सची आहे ना, प्रोसिजर भरपूर लागले तिला. ती माणूस असती पोरगी असती तर आता 5वीला असती वर. 11 वर्षाची नाही झाली. 7 वर्षानंतर डॉक्टर बोलले की त्यांना 80 वर्षासारखं ट्रीटमेंट द्यायची. न काय नाही आता ती खायला बोलले. भुकेचं पण इंजेक्शन दिलं आणि तिला 2-3 सलाईन लावले आहेत. तर तिचं पोट भरलेलं आता. आणि आतमध्ये एक्सरे पण दाखवलं. राहू दे तिला डिस्टर्ब नको करू. मी सोडा आता तिला आराम करू दे तिला. आराम करायला सांगितले. हा तिला हे सुई आतमध्ये लावून ठेवली. उद्या परत तिला 10:30 सकाळी न्यायचंय. राहू दे झोपू दे तिला. काय नाही केलं ना. नाही हे ते तिचं दात क्लिनिंग करताना ते रक्त येतो. बाकी काय नाही. राहू दे ती बघ आता ॲक्टिव्ह होईल ती. आता 2 तास तिला खायला द्यायचं नाहीये. 2 तासानंतर हे बघ हे दिलं तिला. म्हणजे काही चावण्यासारखं द्यायचं नाही. जे काय द्यायचं आहे ते लिक्विड किंवा ते चुपायचं आपण आणलं नाही बघा. तिच्यासाठी हे असे डबे भरलेले असतात. हे पण पाकिट बोललो मी त्या डॉक्टरांना की हे सुद्धा ती खात नव्हती. पहिली खायची. हो पहिले 1-1 2-2 खायची. संपला ना की दुसरा खायला यायची पटकन. आता नको देऊ तिला. नाही आता देत नाही. उभीच राहायची ती. राहू दे. बेशुद्ध होती ना, आता शुद्धीवाली. तिला 6:30ला काहीतरी इंजेक्शन दिला होता बेशुद्धीचं. आणि 1-1.5 तास मध्ये सर्व उपचार करून घेतला. पण होती डोळे उघडून होती बघत मला. दिलू पप्पू होता ना तुझ्याजवळ. मग तिकडे पप्पू होता ना. पहिली माझ्याशी नाव सांगायची पप्पू बाहेर गेला की. है ना बाबू. है ना माझी बाबू शहाणी आहे ना. आता राहू दे चल झोप. आता तू बसू दे तिला. इकडचं तिकडे घर बघू दे तिला. बाकी तुम्ही आता उठा तिकडनं. 2 जण उठा. मला काय माहिती मगाची लय रडायला आला. मला लय उशीर झाला ना. लय रडायला कधीतरी वाटला. या दिवसभर तिच्या जवळच होते. अख्खा दिवसभर तिच्या सोप्यावर तिच्या जवळ. पाय बघ किती बारीक. नाही तुझा डिसिजन राईट होता. आता उपचाराला नेणं तिचं चांगलं डिसिजन होता. हे आपण डिले करणं गेलं असतं ना
तर तिने काय खाल्लं, जास्त दिवस खाल्लं नसतं आणि तिला अजून अशक्तपणा आला असता. तरी 3 महिने झाले तिला खात नाही कमी म्हणजे करून. खाणं तिचा ड्रॉप झाला, 50% झाला, 40% झाला, 30%, 20%. आता ती फक्त 10% खात होती. आता आपलं- ते गाडीला एक झाला. हो, तर ते हा मन डॉक्टरांनी आज तिचं सर्वच करून घेतलं. बरं ते झालं. तिने बोलते, डॉक्टर बोलले गळ्याचं पण झालं, हिला परवा पण झालं होतं काहीतरी, आता पण झालं, तर हिला सर्व रुटीन चेकअप केलं, म्हणजे पूर्ण चेकअप केलं पाहिजे. एक्सरे 2 एक्सरे काढले, 1 ECG, म्हणजे पूर्ण त्याला 4 लावतात ना तसं केलं, सर्व चेकअप करून गाठी घेतलं. पण तिची आली होती भैया. हा, गाठीचं पण ऑपरेशन झालं होतं. ऑपरेशन झालेलं आहे तिच्या इकडे कुठे. ते विक्रोळीचे होय, ते भैया लोक हे करायला आले ताईने इकडे तिला बोका चावला होता. ती बघ, ती अशी हालायला बघेल पण तिला हे एवढं नाही होणार. अजून शुद्ध नाही ना निधू. राहू दे आता काय नका करू. सुई आहे ना. येस. होय, पाणी पिईल काय पाणी? नाही, काय नाही पाणी द्यायचं तिला, काय नाही द्यायचं तिला. ती वाटी उचलली पाहिजे. कितीला प्रशांत आपण गेलेलो? 6, 7:30, 7:30च्या आधी 6:30, 7:30, 7:30, 7:30, 8:30, 9:30, 3 तास लागले आम्हाला. ते हे कुठे फाईल, कुठे त्यांची फाईल? विक्रोलीला होती ना तेव्हा किती माझ्या बरोबर बोलायची ती. बघ, फाईल मध्ये सर्व तिचा रिपोर्ट आहे. ECG बघ, तिचा ECGचा रिपोर्ट बघ. आता तिचा उद्या ब्लड काढलाय, ब्लड पण काढलं तिचा प्रशांतला, आणि एवढं सर्व उपचार केलाय. टेम्परेचर मेन्शन केलं, काय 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 काय. आज इंजेक्शन किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 इंजेक्शन झालेत. आज हा, म्हणजे सलाईन मध्ये 2, 4 हा. आणि जाताना 3. दाताचं काय बोलला तू? ते साफ केलं तिचं.